नमस्कार मित्रांनो, हे बघा सोयाबीन. ह्या सोयाबीनची मित्रांनो एवढी दुर्दशा झाली की ह्याला फुल तर नाहीच नाही. फुल यायच्या टायमालाच मित्रांनो याला पाऊस कमी झाला, त्यातले त्यानं उन्हाचं तापमान वाढलं, त्याच्यामुळे ह्याला फुल तर नाही, शेंग तर लांबच राहिली, पण ह्याला पाला सुद्धा राहिला नाही. पण मित्रांनो हे पूर्ण उडून जायला लागले मित्रांनो. आता वारं जर सुटले, हवा सुटली तर काय झाले, ऊन पडायला लागले जास्त, हवा सुटायली जास्त. मग त्याच्यामुळे या सोयाबीनला एवढा अपकार होऊन म्हणतात मित्रांनो, जखम होऊन हे बघा पूर्ण नष्ट होऊन गेलंय. याच्यामध्ये म्हणजे असं बघायसारखं काहीच राहिलं नाही मित्रांनो. तरी पण ह्या सोयाबीनचं आणखीन काहीच कुठंच नाही. याचे पंचनामे नाही कुठले काहीच नाही. गावगाव ते पीक विम्याचे डेव टॅकिंग म्हणले ते पण नाही आणखी. मग कवा करणार याचा सारा पूर्ण पाला उडून गेलेस. आणि दुसरी गोष्ट तर काय, सरकार तर आपल्याकडे शेतकऱ्याकडे तर काय लक्षच देत नाही. त्यांचंच रेट वाढायला लागले, कुठं साखरेचे, कुठं गोड तेलाचे, कुठं पेट्रोल, कुठं डिझेल. आपलं तर का आपल्याला तर महाग आहे. आपण तर भाव वाढाय म्हणायचा तर चान्सच राहिला नाही. का तर आपली सोयाबीनच, कापूसच गेला, तूर गेली, उडीद गेलं, मूग गेलं, तर भाव कुठला वाढवा? तुम्ही कशाचा भाव वाढवा म्हणून आरडणार शेतकरी? आपल्याला एकतर प्रश्न टाकायला सुद्धा आता सध्या अडचण आहे मोठी, कारण आपल्याकडे मालच नाही काय विकायला. तर काय तुम्हीच सांगणार त्यांनी? मग सरकारचे त्यांनीच समजून घ्यायला पाहिजे, किंवा शेतकरीला पीक विमा म्हणा, नाही यांचा पंचनामा म्हणा, काहीतरी गोष्टी करणं. तेवढं शेतकऱ्याला खर्च पाणी जरी ह्याचा जरी निघाला तरी निघाला. पेरणी झालेली असते, कुणीचे काय, कुणाचे काय प्रॉब्लेम असते, कुणाकडे पैसे नसले, कुणी दुसरीकडून काढून घेतलेले असतात, कुणी काय केलेलं असते, कुणाच्या अडचणी भरपूर असतात. सध्या सोयाबीनला मित्रांनो काहीच येत नाही. आणि आणखीन जरी पाऊस जरी पडला तरी ह्याचा उपयोग नाही, कारण हे कोरडा दुष्काळ झालाय मित्रांनो. ह्याला पाऊस पडून आणखीन उपयोग नाही. का तर ह्याला जे हिरव्या थोड्याफार काड्या राहिलेल्या 4-2 खाली, ते सुद्धा पुन्हा हिरव्या होणार आणि फुटून त्याला फुलं येणार. मग तुम्ही करणार कुठं त्याचं? तरी पण तुमचा ते उपयोग त्याला काही लागतच नाही माल. त्याच्यामुळं मित्रांनो एवढं बेकार वाटते. रानात आले सोयाबीन बघितलेस,